ओके हाय गाईज, मी जयदीप बॉम्बे. मी खूप दिवस व्हिडिओ अपलोड नव्हती केली, त्यासाठी आज म्हटलं आज व्हिडिओ अपलोड करेल. कारण की मला आता 10 दिवस लोकल लीववरती पाठवलेलं आहे आणि ते इथेच राहणार आहे जिथे माझं अकोमोडेशन आहे. सो आज जेवढं फिरेल आणि जेवढं माझ्याकडनं शक्य होतील तेवढ्या व्हिडिओ शूट करेल आणि अपलोड करेल. सो बघूया काय ते आज. सुट्टी चालली आहे. किती दिवसाची सुट्टी आहे तुझी? 10 दिवसाची सुट्टी आहे. 10 दिवसाची. कधी संपते? संपते 3 तारखेला. वाव, माझी मजा आहे ना आता. अरे भाई ही कालपासून सुरू झाली. ही कुठून आली? काय हीच आहे ना? तेजल आहे ते. सुट्टी होती आज. लावले तेजलच आहे ना, नाहीतर जाऊन दुसरं कोणी निघायचं. बघ, हिरोईन आले. हिरोईन तुला मी हाय टाकला होता ना. मी तुला मेसेज केलाच ना. कधी मेसेज केला? मी रिप्लाय केला. बोल. अरे मला वाटलं गेली तू दुबईला. रिसीव नाही केला. थांब. अचानक. ती अचानक म्हणजे मला वाटलं तू जाणार आहे ना याला चालली ना. दुबईला. आता इथूनच चालली. बॅग हे काय काढ. आज घातले अचानक? उपवास आहे. उपवास आहे का? ठीक आहे ठीक आहे, चल भेटूयात आपण. बाय. तू येणार आहेस ना? कुठे? मी येणार आहे ना उद्या. पक्का सांग. हा पक्का येणार. मी तुला मेसेज करतो. तुला बघून वाटत. कॉल मेसेज कशाला केली? मेसेज त्यासाठीच रे, म्हटलं तू गेली काय आले. हे घाबरतं नाही मी. हे मागचं कार्ड नाही आपलं तर घाबरणार. कसला कार्ड पाहिजे तुला? ॲक्सेस? येस. कसला ॲक्सेस आहे? तुम्हाला पकडणार नाही. तुमच्याकडे ॲक्सेस आहे. माझ्याकडे ॲक्सेस नाही. कुठे ॲक्सेस? माझा गळ्यामध्ये आहे का? बघ, खिशामध्ये आहे का? खिशामध्ये आहे ना, ती वेगळी गोष्ट आहे. भावाने काय आणलं? समोसा आहे का? पण हे आपल्या इथे फ्राईड होत नाही ना. फ्राईड आहे बाहेरून. कंटिन्यू कर ना. आउटसोर्स आहे. तिकडे कोण बनवलं? काय होतं? काय होतं? काय शोधतोय तू? काय औषध शोधायचं आहे. कसलं औषध? खोकल्याचं औषध आहे. सुट्टी आहे, खोकला झाला आहे. रूममध्ये बसून बसून AC खूप चालू आहे ना. 3,000च्या वरती आहे. काय काय पैसे ते हक्काचे आहेत, वापरू शकतो. मालकीचे आहेत तुझ्या. आता- असं नाही. प्रथमेशचा मुंबईवरनं फोन येईल मग. हो पैसे कुठे? परत रे काय समजत भाऊ अजून पाठवले नाही तू. अजून पाठवलं नाही तू. पैसे कुठे? मला वाटतं आपण जास्तच पुढे आलो. आपला मेडिकल पाठी नाही. नाही, मेडिकल पार्टी नाही, मेडिकल पुढे. त्या सिक्युरिटीला विचार का रश्मींचा मेडिकल कुठे. खोकल्याचा मी त्या व्हिडिओच्या चक्करमध्ये काय केलं होतं तुम्हाला सांगतो. की रात्री अजिबात झोपलो नव्हतं. 7ला झोपून परत 10ला उठून मी ड्युटीवर गेलो होतो. हे नवीन व्हिडिओ एडिटिंगच्या चक्करमध्ये. कारण की व्हिडिओ अपलोड करायचं आणि त्याच्यामध्ये कॉपीराईट यायचं. पण नंतर सारखं मी जेव्हा चेक केलं की असं का होतं, तर त्यावरती समजलं की जी काही तुम्ही म्युझिक, बॅकग्राऊंड म्युझिक टाकताय त्याचं लायसन्स तुम्हाला अपलोड करायला लागतं तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये. नंतर मला समजलं आणि ते मग परत रिमूव्ह करायला खूप वेळ गेला माझा. हा मेडिकल आहे. रश्मीन मेडिकलमध्ये आला आहे. स्पायनीज म्हणून मेडिकल आहे. स्पिनीज. ओके, स्पिनीज म्हणून मेडिकल आहे. तुम्हाला मेडिकल समजेल काय ते. आता जस्ट रश्मीनने त्याचा खोकल्याचं औषध घेतलेलं आहे आणि आता खोकला त्याचा लवकरच बरा होईल मला असं वाटतं. होईल उद्यापर्यंत. गेट वेल सून माय ब्रदर. व्हिडिओ लांब करायचा ना. एकदम तापला चालतोय ना. अरे ती पोरगी आपल्या इथली आहे रे. कोण? मला वाटतं ती नाही. तू बघितलं? अरे तेच मला वाटलं. अरे ती पोरगी काय आपल्या इथे बसू रे. हे बघ आविष्कार. मला माहिती आहे आविष्कार. इकडे जवळ मी काहीतरी सांगतो. इथे बसायला हा रश्मीन कधीपासून घाबरतो.
त्याच्या मागचं कारण रश्मीन सांग, दाखव त्याच्याकडे. इकडे बसलो इलिगल असेल तर बसेल पेनल्टी आणि साधी सुधी नाही. इथे तो घाबरतोय असं की इथे जर बसलं, जर इथे बसणं इलिगल असेल तर त्याच्यावरती पेनल्टी बसेल. आणि नॉर्मल पेनल्टी इथली किती असते? 500 दिरहम म्हणजे इंडियाचे झाले 10,000. 500 दिराम. 500 दिराम म्हणजे इंडियाचे झाले 10,000. कुठलेही तुम्ही नॉर्मल गोष्टींवरती पेनल्टी बसते. आणि हे प्ले स्टेशन आहे. प्ले स्टेशन तर ठीक आहे. प्ले स्टेशन बोललो तर माझं का तोंड घेतोय? तिकडे दाखव ना. कसला फोटोग्राफर रे. आता तू येणार का कशाला? आणि हा प्ले स्टेशन फक्त लहान मुलांसाठी. इथे सगळे जे अरेंजमेंट आहे फक्त लहान मुलांसाठी. कधीतरी आपण पण लहान व्हायचं, काही होत नसतं. स्पीकर उचल कसं जेवायसाठी घेतलं रे. ना हा, मग आतातलं काय घ्यायचं? शॉपिंग करायची? शॉपिंग अशी नाही करायची. मग काय करायचं? थोडंसं एक दोन वस्तू अशा, कारण आम्हाला बनवून मग औषध पण प्यायला बसायचं. मी उभं राहीन ना, कशाला घाबरतो? अरे मला आजारी आहे, मी मला औषध प्यायचं आहे. काय करायचं रश्मीन तुला? खाली पडू बघ आता. काय झालं रे? तू जाणार ना? हो हा, जाणार. पहिले तिकडे जाऊया. हा? नंतर आपण ते बाय करून मग कंटिन्यू करू. ठीक आहे, चालेल. मी सायकल घे. रश्मीन शहा व्हिडिओच्या नादात आहेत सध्या. तिकडे फोटोग्राफर आहेत. 43,000चा कॅमेरा. त्यांनी फोन खास त्यासाठी घेतला होता ना, कॅमेरा पाहून.